कोकणात कोंबडीचा रस्सा केला की लहान मुलांसाठी आवर्जून केला जातो तो अळणीचा रस्सा। तोच अळणीचा रस्सा कसा करावा हे आज आपण पाहणार आहोत। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर यासाठी लागणारं साहित्य आता आपण पाहून घेऊया। पाव किलो चिकन, आपण एक मोठा कांदा घेतलेला आहे जो अर्धा अधिक मी वाटपासाठी म्हणून हा लांब चिरून घेतलाय आणि अर्ध्यापेक्षा थोडा कमी असा हा बारीक चिरून आपण फोडणीसाठी घेणार आहोत। अर्धी वाटी ओलं खोबरं, 1 वाटी कोथिंबीर, 2 मोठे चमचे तेल, 2 लवंगा, एक छोटासा दालचिनीचा तुकडा, 4 काळी मिरी, अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा बडीशेप, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, 2 इंच आलं, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या आणि 1 हिरवी मिरची। मी घेतलेली ही हिरवी मिरची जरा जास्त तिखट आहे, त्यामुळे मी एकच घेतलेली आहे। तुमच्याकडे कमी तिखटाच्या मिरच्या असतील तर 2 ते 3 किंवा 3 ते 4 तुम्ही घेऊ शकता। चला आपण आता सुरुवात करूया। हे चिकन मी 2 ते 3 वेळेला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आता ह्यात पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ हे घालून छान मिक्स करून घ्यायचे। आपली बाकीची तयारी होईपर्यंत हे चिकन असं छान मॅरिनेट करत ठेवून देऊया। सर्वात आधी आपण वाटण करून घेऊया। याकरता तव्यात एक मोठा चमचा तेल गरम करून घ्यायचं। यासाठी मी भिडाचा तवा वापरलेला आहे। तेल आपलं छान तापलंय। आता ह्याच्यात आपण अर्ध्यापेक्षा अधिक जो वाटणासाठी कांदा काढलाय तो भाजून घ्यायचा आहे। गॅस आपला मीडियम टू लो मध्ये आहे। हा कांदा छान आपल्याला असा मऊ करून घ्यायचा आहे। कांदा आता थोडा असा मऊ व्हायला लागलेला आहे। आता गॅसची फ्लेम आपण लो करूया आणि ह्याच्यात आपण आता गरम मसाले घालून घेऊया। 2 लवंगा, 4 काळी मिरी आणि थोडासा दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा बडीशेप आणि धणे हे घालून परतून घ्यायचे। आता सर्व मसाल्यांचा छान खमंग असा वास सुटला। आता ह्याच्यात आपण ओलं खोबरं घालून घेऊया। हे ओल्या खोबऱ्याचे काप आहेत। हे सगळं वाटण आपण छान असं परतून घेऊया। गॅस आपला लो टू मीडियम मध्ये आहे। हे वाटण आपल्याला करपवायचं नाहीये, त्याच्यामुळे हे सतत असं परतवत राहा। आपला कांदा छान लालसर रंगावर परतला गेलाय। आपलं वाटण छान परतून झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि हे वाटण थोडं गार करत ठेवूया आणि नंतर अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे। आपण भाजून घेतलेलं वाटण आता गार झालंय, ते आपण आता छान बारीक करून घ्यायचं आहे। या वाटपात थोडं पाणी घालून आपण छान बारीक वाटून घेतलंय। आता आपण आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट करून घेऊया। आता आपण आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर यांची पेस्ट करून घेऊया। गॅसवर मी हा कुकर ठेवलाय। गॅसची फ्लेम मीडियम वर आहे। आता ह्यात आपण 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे। तेल आपलं छान तापलंय। आता ह्याच्यात आपण फोडणीसाठी ठेवलेला अर्ध्यापेक्षा कमी असा कांदा परतून घ्यायचा आहे। हा कांदा जरा मऊ होऊ देऊया। गॅसची फ्लेम आता मीडियम टू लो मध्ये केलेली आहे। कांदा आपला छान आता मऊ व्हायला लागलाय। आता ह्याच्यात आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेऊया।
हे जरासं परतून घेऊया. ह्यातच आपल्याला आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची. ही पेस्ट घालून छान असं खमंग परतून घ्यायचं आहे. मस्त वास सुटलेला आहे. आता हे परतत असताना बाजूच्या गॅसवर मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. चिकन छान परतून झालंय. आता ह्याच्यात आपण गरम पाणी घालायचं आहे. हे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, जे मी चिकन परतत असताना शेजारच्या गॅसवर गरम करून घेतलेलं आहे. चिकन मॅरिनेट करताना आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता थोडंसं कमी असं मीठ आपण ह्याच्यात घालून ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. मीठ घातले. आता गॅसची फ्लेम आपण मीडियमवर करूया आणि ह्याला एक छान उकळी येऊ देऊया. आपल्या अळणीच्या रश्श्याला छान मस्त अशी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यात आपण वाटण घालून घ्यायचं आहे. छान आता असं मिक्स करून घेऊया. तुम्ही ज्या अंदाजाने पाणी घालताय त्या अंदाजाने मिठाचंही प्रमाण वाढवा किंवा कमी करा. आता गॅसची फ्लेम मी लो करते आणि ह्या कुकरला झाकण लावून 3 ते 4 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. आपल्या लहानग्यांना हा चिकनचा अळणी रस्सा नक्की करून घाला आणि त्यांना तो कसा वाटलाय हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.